Hello friends, now we have to observe third part of our chapter, force and pressure. In this chapter, up to the point we observed force, inertia and pressure. In pressure exerted on solid, liquid and gases. Also we observe different examples. Now today we have to observe the next part, that is atmospheric pressure. Atmospheric pressure हेच काय आहे? हवेचा दाब किंवा वातावरणीय दाब. Then what is mean by the atmospheric pressure? The pressure created due to atmospheric air is known as atmospheric pressure. वातावरणाने निर्माण केलेला दाब म्हणजे वातावरणीय दाब. And according to this definition, we can observe the main thing, that is our earth is surrounded by air from all the sides, and this layer of air is known as atmosphere. This atmosphere exists up to 16 km from the height, and when we observe it further extends up to 400 km in very dilute form. म्हणजेच काय, 16 किलोमीटरपर्यंत हवेचा थर आपल्याला दिसून येतो आणि 16 किलोमीटरच्या नंतर हवेचे प्रमाण विरळ होत जातं. पण ही जी हवा आहे ही सातत्याने पृथ्वीवरती बल निर्माण करत असते आणि त्या क्रमानुसार हे जे एअर प्रेशर आहे, हे एअर प्रेशर ज्यावेळेला आपण सी लेवल पासून काउंट करतो, द एअर प्रेशर ॲट द सी लेवल इज कॉल्ड ॲटमॉस्फेरिक प्रेशर. ॲटमॉस्फेरिक प्रेशरची वेगवेगळी उदाहरणं आपल्याला पाहता येतील. म्हणजे तुम्ही जी रंगपंचमीची पिचकारी यूज करता किंवा ज्या इंक पेन्स आहेत, त्या इंक पेनमध्ये आपण शाई भरण्यासाठी ज्या ड्रॉपरचा वापर करतो, तो सुद्धा एक प्रकारचा ॲटमॉस्फेरिक प्रेशरवरती कार्य करणारा इन्स्ट्रुमेंट आहे. किंवा आपण बघतो, आता इथे एक छोटासा एक्सपेरिमेंट तुम्हाला दिलेला आहे. काय करायचं या एक्सपेरिमेंटमध्ये? टेक ग्लास फ्लिप करत असताना आपल्याला काय करायचं आहे? ग्लास उलटा करण्यापूर्वी त्या कार्डबोर्डवरती आपला हात ठेवायचा आणि ग्लास उलटा करायचा. अँड देन रिमूव्ह युअर हँड, तुमचा हात काढून घ्या. काय होईल? तुम्हाला काय वाटतं, पाणी सांडायला पाहिजे की नाही? इथे एक गोष्ट लक्षात घ्या, त्या ग्लासवरती सुद्धा वातावरणीय दाब प्रयुक्त असतो आणि म्हणून ग्लासमधलं पाणी खाली येणार नाही. तर त्या ठिकाणी तुम्हाला कार्डबोर्ड त्या ग्लासला चिटकलेला दिसून येतो. Here we can observe the example of atmospheric pressure. But when we have to calculate the atmospheric pressure, for that we used a unit, that is 1 atmosphere equal to 101 into 10 to the power of 3 Pascal. Pascal हे या ठिकाणी आपण प्रेशरसाठी वापरलेले युनिट आहे. आपण याच्यापूर्वीच पाहिलं. ज्या वेळेला आपण पाहतो ॲटमॉस्फेरिक सायन्समध्ये याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जातो आणि त्या ठिकाणी बार हे युनिट आपण यूज करतो. हे युनिट काय सांगतं? 1 बार इक्वल टू 10 मायक्रोबार्स. आणि तेच पुढे जाऊन आपण काय सांगतो? 10⁻² पास्कल, ज्याला आपण हेक्टोपास्कल म्हटलेलं आहे. आणि या क्रमानुसार सी लेवलपासून आपण हे ॲटमॉस्फेरिक प्रेशर पाहतो. मग आता सी लेवलपासून ॲटमॉस्फेरिक प्रेशर पाहतो म्हणजे काय? सी द डायग्राम केअरफुली. इन दिस डायग्राम यू कॅन ऑब्झर्व height is given to you and atmospheric pressure is given to you. When we observe at the sea level, it means when the height is 0, at that time atmosphere is large, and after that it goes on decreasing as height increases. जशी जशी उंची वाढत जाईल तसं तसं atmospheric pressure कमी कमी होताना आपल्याला दिसून येतं. And according to that, here we can observe the graph. In that graph, the height is given to you in meters, 2000 to the increasing height. And therefore, at the sea level, the atmospheric pressure 101 into 10⁻³ Pascal is acting on a tabletop of size 1 meter square. Under such a heavy pressure, why doesn't the tabletop crumble down? म्हणजे why doesn't म्हणजेच काय? ज्या वेळेला इतकं बल 101 into 10⁻³ पास्कल इतकं प्रेशर एखाद्या टेबलच्या टॉपवरती प्रयुक्त होत असेल तर त्यावेळेला तो टेबल खाली दबत का नाही, तुटत का नाही? तर याचं रिझन काय आहे? ज्या पद्धतीने वातावरणाचा दाब त्या टेबलवरती निर्माण झाला, त्याच पद्धतीने टेबलद्वारे प्रयुक्त होणारं बल सुद्धा असतं. आणि या अनुषंगानं इथं संतुलित बल कार्यरत होतं किंवा इथे जे आपण फोर्स पाहतोय, द फोर्स इज अ बॅलन्स फोर्स, and due to which
बोथ द फोर्सेस बॅलन्सेस इच अदर. ग्रॅव्हिटेशनल फोर्स त्याला खाली ओढणारा आहे आणि ॲटमॉस्फेरिक प्रेशर त्याला वरून प्रयुक्त होणार आहे. म्हणजे याच्यावरती प्रयुक्त होणारी जी बलं जी आहेत ही एकमेकांना या ठिकाणी काय करतात, बॅलन्स करतात. अँड ड्यू टू विच वी कॅनॉट ऑब्झर्व एनी प्रेशर प्रोड्यूस ऑन द टेबल. इन द सेम वे when we observe the main part, that is the atmospheric pressure produced on the 1 centimeter square area. त्या ठिकाणी ॲटमॉस्फिअरचा आपल्या डोक्यावरती जो थर असतो, आपण आपल्या डोक्यावर विचार केलं की तेवढ्या थरामध्ये निर्माण होणारे जे प्रेशर आहे ते एखादा 1000 टनाचं पोतं आपल्या डोक्यावर ठेवल्याप्रमाणे त्याचं वेट क्रिएट होतं. बट वी कॅन नॉट फील दिस प्रेशर. व्हाय दिस हॅपन? आपल्याला ते प्रेशर का नाही जाणवत? कारण त्यावेळेला आपल्या शरीरातील लिक्विडच्या मदतीने सुद्धा तेवढंच प्रेशर प्रयुक्त होतं. अँड देअरफॉर दिस बॅलन्सेस इच अदर. ॲटमॉस्फेरिक प्रेशर इज बॅलन्स्ड बाय द टू ऑब्झर्व बायोंट फोर्स. ॲटमॉस्फेरिक प्रेशरला धरूनच आपल्याला पुढचा पार्ट पाहायचा आहे, बायोंट फोर्स. व्हॉट इज मीन बाय बायोंट फोर्स? बायोंट फोर्स काय आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं एक्झाम्पल दिलं आहे. काय एक्झाम्पल आहे हे नीट लक्षपूर्वक पहा. टेक अ प्लास्टिक बॉटल अँड फिक्स द लिड टाईटली. नाऊ प्लेस इट इन वॉटर अँड सी. आपल्याला काय करायचं, एक प्लास्टिकची बॉटल घ्यायची आहे, त्याचं झाकण गच्च लावायचं आणि त्या बॉटलला आपल्याला काय करायचं, पाण्यात सोडून द्यायचं. इट विल फ्लोट ऑन वॉटर. पाण्यावर तुम्हाला तरंगताना बॉटल दिसते. ट्राय अँड पुश इट इन टू द वॉटर. इवन व्हेन पुश्ड इट कंटिन्यूज टू फ्लोट. आपण त्याला कितीही दाबलं. याचं सोपं उदाहरण, आपल्या घरी मग असतो की नाही प्लास्टिकचा आंघोळीसाठीचा, तो मग पाण्याच्या बकेटमध्ये उलटा ठेवायचा आणि त्याला प्रेस करायचं. तुम्ही प्रेस करून बकेटाच्या तळाला नेऊन त्याला सोडलं की ते पुन्हा टॉपवरती येतो आणि फ्लोट व्हायला लागतो. मग हे काय घडतं? दिस एक्सपेरिमेंट कॅन ऑल्सो बी डन विथ अ प्लास्टिक हॉलो बॉल. आपण जर एखादा प्लास्टिकचा बॉल घेऊन पाहिला तर त्याच्या मदतीने पण हा आपल्याला एक्सपेरिमेंट पाहता येतो. तो बॉल सुद्धा पाण्यावरती फ्लोट करतो. सेकंड एक्झाम्पल दॅट वी हॅव टू ऑब्झर्व. नाव फिल द बॉटल विथ वॉटर टू द फुलेस्ट कॅपॅसिटी अँड क्लोज द लिड अँड रिलीज इन वॉटर. द बॉटल विल फ्लोट इनसाइड द वॉटर. वाय डज दिस हॅपन? आता हे का घडत असेल? लक्षात ठेवा, फ्लुइड्स म्हणजे जे प्रवाही पदार्थ आहेत त्या प्रवाही पदार्थांमध्ये आपण हे एक्झाम्पल पाहतोय. ज्या अनुषंगानं इथं आपण ज्यावेळेला रिकामी बॉटल पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला रिकाम्या बॉटलचं वजन कमी आहे, त्यामुळं त्या रिकाम्या बॉटलनं पाण्यावरती प्रयुक्त केलेलं जे प्रेशर आहे ते प्रेशर कमी असेल. रिमेंबर वन थिंग, नॉट ओनली द बॉटल प्रोड्युसेस प्रेशर ऑन द वॉटर. बॉटल पाण्यात पडल्यानंतर पाणी सुद्धा त्यावरती प्रेशर क्रिएट करतं आणि यालाच आपण ते जे फोर्स पाण्यानं प्रयुक्त केलेला आहे या पाण्यानं प्रयुक्त केलेल्या फोर्सला आपण बायोंट फोर्स म्हणतो. अँड अकॉर्डिंग टू दॅट हिअर वी कॅन ऑब्झर्व बॅलन्स्ड अँड अनबॅलन्स्ड बायोंट फोर्सेस. म्हणजे ज्या वेळेला आपण बॉटलमध्ये पाणी भरलं त्यावेळेला काय झालं, बॉटलचं वेट इन्क्रीज झालं, ज्यामुळे बॉटल पाण्यावर तरंगली का? रिकामी बॉटल पाण्यावर तरंगत होती. एम्प्टी बॉटल फ्लोट्स ऑन द वॉटर. बट when we fill water inside the bottle, at that time bottle floats inside the water. It does not sink. It floats inside the water. ती पाण्यामध्ये बुडत नाही तर पाण्याच्या आतमध्ये कुठेतरी तरंगते. आपण याच्यामध्ये फुल वॉटर भरलेलं असताना इथं काय होतं मग? द प्रेशर or the force produced by the bottle on the water is balanced by the force produced by the water. पाण्यानं प्रयुक्त केलेल्या फोर्सला बॉटलचा फोर्स या ठिकाणी काय करतोय? बॅलन्स करतोय, ज्याच्यामुळं ती बॉटल पाण्यात खाली तर जाते परंतु तळाला जाऊ शकत नाही. ती पाण्याच्या आतमध्ये कुठेतरी तरंगत राहते. अकॉर्डिंगली व्हेन वी ऑब्झर्व अ प्रॉपर डेफिनेशन ऑफ बायोंट फोर्स, द अपवर्ड फोर्स ॲक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर or other fluid or gas is called बायोंट फोर्स. म्हणजे पाण्यातून वरच्या दिशेने द अपवर्ड फोर्स ॲक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर. पाण्यामध्ये असलेल्या एखाद्या पदार्थावर वरच्या दिशेने प्रयुक्त होणारे जे बल आहे, इथं आपण वॉटर किंवा फ्लुइड म्हटलेलं आहे. मी फ्लुइडची डेफिनेशन तुम्हाला मागल्या तसं सांगितली होती. काय फ्लुइड म्हणजे? द सबस्टन्सेस विच कॅन फ्लो
that are known as म्हणतो. And here the pressure is produced or force is produced by the fluids, and this force is known as buoyant force. The buoyant force is more if the volume of the dipping object is more. म्हणजेच काय, जेवढं बल आपण त्या वस्तूद्वारे प्रयुक्त करतो तेवढंच बल त्याला संतुलित करण्यासाठी अपवर्ड फोर्स त्या फ्लुइडद्वारे प्रयुक्त होतो. आणि म्हणून जर या ठिकाणी buoyant फोर्स आपल्याला जास्त पाहिजे, the buoyant force is more if the volume of the dipping object is more. त्या पदार्थाने प्रयुक्त केलेलं बल जर जास्त असेल, व्हॉल्यूम जास्त असेल त्याचा, तर त्याच वेळेला आपल्याला इथं ही प्रक्रिया घडताना दिसते. मोर द डेन्सिटी ऑफ लिक्विड, मोर इज द फोर्स ऑफ बायोन्सी. आता हे काय आहे, सी हिअर, उदाहरण तुम्ही घरी करून बघू शकता. तुम्हाला काय करायचंय, एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये एक ॲल्युमिनियम फॉईल टाकायची आहे. ॲल्युमिनियम फॉईलचा छोटासा तुकडा कट करून त्याच्यावरती टाका. काय होईल, तो त्या ग्लासमध्ये पाण्यावरती तरंगायला लागेल. ठीक आहे. जर आपण त्या ॲल्युमिनियम फॉईलचा गोळा केला तर, आणि तो गोळा आपण आता पाण्यात टाकला तर तो गोळा पाण्यात जायला लागतो. किंवा आपण खिळा टाकला तर खिळा सुद्धा पाण्यात जायला लागतो. याच पाण्यामध्ये आपण मीठ टाकून हे प्रयोग करू लागलो आणि जेवढं आपण त्याच्यामध्ये मीठ वाढवत जाऊ तसं तसं त्या पाण्याद्वारे निर्माण होणारा बायोंट फोर्स इन्क्रीज होत जातो. आणि त्या पदार्थांच्या कंडिशन ज्या आहेत त्यामध्ये आपण पदार्थाचं वजन, ऑब्जेक्टचं वेट आपण चेंज केलं आहे का, ऑब्जेक्टचं व्हॉल्यूम आपण चेंज केलं आहे का, नाही. These all are related with the density. What is mean by the density? Mass upon volume is known as density. एखाद्या पदार्थाचं वजन आणि त्याचा आकारमान यांचा जो रेशो आहे त्याला आपण म्हणतो डेन्सिटी. ॲल्युमिनियम फॉईलचा ज्याला आपण तुकडा घेतला होता, कारण आपण काय पाहिलं होतं, फोर्सची डेफिनेशन पाहताना, प्रेशरची डेफिनेशन पाहताना पण आपण काय पाहिलं, फोर्स अपॉन एरिया. एरिया इन्क्रीज झाला, फोर्स डिक्रीज होतो. इथं काय झालं, ॲल्युमिनियम फॉईलचा एरिया इन्क्रीज झाला आणि त्याच्यामुळे फोर्स, बायोंट फोर्स काय झाला, डिक्रीज झालाय. आता सेकंडली आपण काय पाहतो, त्याचा आपण बॉल क्रिएट करतो. सरफेस एरिया डिक्रीज झाला, त्याच्याद्वारे निर्माण होणारा फोर्स वाढला आणि त्या क्रमानुसार द बायोंट फोर्स इज मोर इफ द व्हॉल्यूम ऑफ द डिपिंग ऑब्जेक्ट इज more. More the density of liquid, more is the force of buoyancy. Density वरती त्या पदार्थाची buoyancy डिपेंड करते. We have to observe one example. त्या example मध्ये first one, pulling a bucket from a well, the bucket full of water immersed fully in water appears to weightless. Then when it has been pulled out of water, we can observe its weight. ज्या वेळेला आपण पाणी खेचतोय विहिरीतून किंवा एखाद्या आळामधून पाणी खेचत असताना बकेट भरलेली ज्यावेळेला पाण्याच्या आतमध्ये असते त्याला आपल्याला त्याचं वेट जाणवत नाही. इट ॲपियर्स टू वेटलेस. पण ज्या वेळेला आपण त्याला पाण्याच्या बाहेर खेचतो तेव्हा मात्र उडत असताना आपल्याला जोर लावावा लागतो. हिअर वी कॅन ऑब्झर्व द बायोंट फोर्स. पाण्याच्या आतमध्ये असताना तिथे काय होतं, त्याचं व्हॉल्यूम पाण्यामध्ये पूर्ण आहे ज्याच्यामुळे बायोंट फोर्स सुद्धा इन्क्रीज होतो आणि ते दोन्ही एकमेकांना बॅलन्स करतात, ज्यामुळे आपल्याला फोर्स जाणवत नाही. पण जसं जसं आपण बकेट बाहेर उडू लागतो त्यावेळेला आपल्याला जास्त बल लावून त्या बकेटाला खेचावं लागतं. इट बिकम्स इझियर टू स्विम इन सी वॉटर दॅन फ्रेश वॉटर. व्हॉट इज द मेन रिझन? द डेन्सिटी ऑफ सी वॉटर इज मोर दॅन द डेन्सिटी ऑफ फ्रेश वॉटर. फ्रेश वॉटरची डेन्सिटी ही सी वॉटरपेक्षा कमी, प्रमाण इतकं जास्त आहे की कुणी त्या ठिकाणी सुसाईड करायचं म्हणून उडी मारली तरी सुद्धा तो मरू शकत नाही, तो पाण्यावरती तरंगायला लागतो आणि म्हणून त्या समुद्राला डेड सी म्हणतात. त्या ठिकाणी क्षाराचं प्रमाण हे अतिशय जास्त आहे. नाउ द नेक्स्ट पॉइंट, an iron nail sinks in water but the massive steel ship float on it. Here again we can observe example related to the volume and surface area. आयर्न नेल आकाराने लहान आहे परंतु लहान आकारामध्ये त्याचा मास हे जास्त आहे. द वेट ऑफ आयर्न नेल इज मोर अकॉर्डिंग टू इट्स व्हॉल्यूम and therefore it sinks in water. But the massive steel ship float on water because the volume is more. And accordingly we can observe the
buoyant force is used for this process. Now we have to observe some facts regarding to the buoyancy. The object float in the buoyant force is larger than its weight. पदार्थ कोणत्या वेळेला तरंगतो? ज्या वेळेला buoyant force is larger than its weight, त्याच्या वजनापेक्षा buoyant force जास्त असेल, त्यावेळेला पदार्थ पाण्यावरती तरंगतो. The object sinks if the buoyant force is smaller than its weight. जर पदार्थाचे वजन जास्त असेल आणि buoyant force कमी असेल, त्यावेळेला तो पदार्थ पाण्यामध्ये बुडतो. The object floats inside the liquid if the buoyant force is equal to its weight. ज्यावेळेला पदार्थाचे वजन आणि buoyant force एकमेकांना बॅलन्स करतात, त्यावेळेला तो पदार्थ पाण्यामध्ये तरंगतो. पाण्यामध्ये तरंगणाऱ्या पदार्थांची उदाहरणे तुम्हाला सांगता येतील? We all know the example of submarine. Submarine is the best example which show us the buoyant force. या प्रक्रियेसाठी सबमरीनला टँक जोडलेले असतात. एम्प्टी टँक असतात त्यावेळेला त्यामध्ये एअर फिल झालेली असते आणि हवा असते त्यावेळेला ते वजन कमी असल्यामुळे पाण्यावर तरंगतात. But when water is filled in this empty tank, at that time weight of the submarine goes on increasing and due to which it starts to float inside the water. ती पाण्याच्या आतमध्ये तरंगायला लागते. And according to that, here we can observe the submarine float inside the water and therefore the object floats inside the liquid if the buoyant force is equal to its weight. And here we can observe the example. या चित्रामध्ये तुम्हाला दिलेले आहे. इन फर्स्ट ग्लास वी ऑब्झर्व अ वुडन प्लॅंक इज फ्लोटिंग ऑन द वॉटर. आणि तेवढ्याच आकाराचा जर आपण स्टील प्लॅंक घेतला तर तो मात्र पाण्यामध्ये आपल्याला बुडताना दिसतो. ओनली ड्यू टू द इन्क्रीजिंग वेट. अँड हियर वी कॅन ऑब्झर्व buoyant force हाऊ ॲक्ट ऑन द ऑब्जेक्ट. समान आकाराचे आपण ऑब्जेक्ट घेतलेत परंतु आकारमान समान असले तरी दोघांचं वेट भिन्न आहे. आणि ॲज वेट इन्क्रीजिंग buoyant force decreasing. And here we can observe the example related to buoyant force. Now here we have to observe the next part related to the buoyant force, that is Archimedes principle. What is the principle? When an object is partially or fully immersed in a fluid, a force of buoyancy acts on it in the upward direction. This force is equal to the weight of the liquid displaced by the object. म्हणजेच काय? ज्या वेळेला एखादा पदार्थ पाण्यामध्ये काही प्रमाणात किंवा पूर्णतः बुडालेला असेल त्यावेळेला अ फोर्स ऑफ बायोन्सी ॲक्ट ऑन इट इन द अपवर्ड डायरेक्शन. त्या पदार्थावरती डिस्प्लेस्ड बाय द ऑब्जेक्ट. आता याचा अर्थ काय आहे? जसा जसा पदार्थ पाण्यामध्ये बुडायला लागेल तसं तसं आपल्याला एक नियम माहिती आहे पहिला, मॅटर ऑक्युपाइज स्पेस. या ऑब्जेक्टला स्वतःची जागा लागणार आहे. तो जसं जसं जागा व्यापेल तसं तसं तेवढ्या जागेमधलं पाणी वर सरकतं किंवा बाजूला जातं, डिस्प्लेस होतं. अँड देअरफॉर हिअर वी कॅन ऑब्झर्व द buoyant force which is equal to the weight of the liquid displaced by the object. त्या ऑब्जेक्टने डिस्प्लेस केलेल्या बला इतकं फ्लुइड इतकं ते असेल. See here two pictures are given to you. First we have to take one rubber band. We have to cut it in the form of string and we have to tie one stone at one side of the rubber. आपण एक रबर बँड घेतला, त्याला कट केलं, स्ट्रेट लाईन मध्ये घेतला आणि त्याच्या एका टोकाला आपण एक स्टोन टाय केला आणि मग त्याला आपण एका बीकर मध्ये पकडलं. स्टोनच्या वजनामुळे तुम्हाला पहिल्या पिक्चर मध्ये रबर बँड हा स्ट्रेच झालेला दिसून येतो. आता आपण काय करायचंय? याच बीकर मध्ये पाणी भरायला सुरुवात करायची. पण पाणी भरायला सुरुवात करत असताना बीकर मध्ये रबर बँड कुठपर्यंत खाली गेलाय त्याला मार्क करून ठेवायचं आणि ती हाईट काउंट करायची. आता जसं जसं तुम्ही पाणी भराल तसं तसं पाणी भरल्यानंतर आपल्याला जो स्टोन आहे त्या पाण्यामध्ये बुडवत न्यायचा आहे. पाण्याच्या वर असताना रबर बँडची हाईट आपण काउंट करतोय आणि त्या आपण केलेल्या मार्किंग पर्यंत ज्यावेळेला आपण त्या स्टोनला पाण्यामध्ये सोडू त्यावेळेला त्या हाईटला काउंट करायचंय. पाण्याच्या आतमध्ये गेल्यानंतर स्टोन आत जाऊन जेवढं पाणी डिस्प्लेस झालेलं आहे त्या क्रमानुसार त्याच्यावर buoyant फोर्स क्रिएट होतो आणि त्याच्यामुळे स्ट्रेच झालेली रबरची जी लेंथ आहे ती तुम्हाला या ठिकाणी कमी झालेली दिसून येते. हिअर वी कॅन ऑब्झर्व द एक्झाम्पल ऑफ buoyant फोर्स.
In the second example, you can observe दिले तुम्हाला. बीकर मध्ये पाणी घेतलंय, पहिल्यांदा त्यात फक्त एकच बोट आपण काय केलंय, डीप केलंय. लक्षात घ्या, इथे दिलेला जो तुम्हाला बीकर आहे त्या बीकरवरती मार्किंग आहे. त्या मार्किंगच्या माध्यमातून तुम्ही पाण्याची हाईट काउंट करू शकता. म्हणजे पाण्याचं व्हॉल्यूम आपल्याला काउंट करता येतं. तुम्ही या ठिकाणी मेजरिंग सिलेंडर घेतलं तरी चालेल. पहिल्यांदा फक्त एकच बोट डीप केले, सेकंड पिक्चरमध्ये 2 फिंगर्स डीप केलेले आहेत. आपोआप पाण्याची लेवल इन्क्रीज होते. आणि ज्यावेळेला 4 फिंगर्स डीप केलेले आहेत त्यावेळेला पाणी बीकरच्या बाहेर सांडायला लागतं. या ठिकाणी सांडलेलं पाणी आणि पहिल्या लेवलपेक्षा इन्क्रीज झालेलं पाणी आहे, हे म्हणजे डिस्प्लेस्ड फ्लुइड. आणि या फ्लुइडची जेवढे वेट आहे तेवढं वेट म्हणजे द फोर्स ऑफ बायोन्सी that we can observe with this example. Now, when we think about the Archimedes principle and its uses, Archimedes principle is used in our day-to-day life, in which first of all it is used in construction of ship and submarines. Submarines तयार करताना त्यामध्ये आपण Archimedes principle चा वापर करतो. Secondly, we can observe instruments such as lactometer, hygrometer are based on this principle. Lactometer, hygrometer हे काय आहेत, तर हे आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर वापरले जाणारे छोटे छोटे यंत्र आहेत. लॅक्टोमीटर दुधाची जी हे आहे प्रमाण, ते दुधाचं प्रमाण तपासण्यासाठी, त्याला डिग्री लावली असे प्रकार म्हणतात ना, तुम्ही डेअरीमध्ये जात असाल तर तिथं पाहिलं असेल, तिथं लॅक्टोमीटरचा वापर केला जातो दुधाची शुद्धता तपासण्यासाठी. इन द सेम वे हायग्रोमीटर. अँड हिअर वी ऑब्झर्व द मेन थिंग, द आर्किमिडीज प्रिन्सिपल इज गिवन बाय द ग्रेट सायंटिस्ट आर्किमिडीज, who was a Greek scientist and a mathematician with sharp intelligence. त्याच्याबद्दलच्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही आतापर्यंत ऐकल्या असतील आणि त्या क्रमानुसार तुम्हाला त्याच्याविषयीची बरीचशी इन्फॉर्मेशन. And whiz in physics was useful to the Greek army in fighting against the Roman army. He became famous due to his work in geometry and mechanics. When he entered a bathtub for taking bath, he discovered the above principle by observing the overflowing water. He came out in the same state shouting eureka eureka, meaning I found it, I found it. म्हणजे बायोन फोर्स कसा प्रयुक्त होतो आणि त्या कसा काउंट करायचा याच्याबद्दलची माहिती पहिल्यांदा आर्किमिडीज यांनी शोधली. त्याच्यापूर्वी जहाजांचे वगैरे वजन करण्यासाठी आपल्याला आणि त्याच्या मदतीने ही प्रक्रिया राबवली जायची. नाउ हिअर वी कंप्लीटेड द डिफरंट कन्सेप्ट रिगार्डिंग टू द आर्किमिडीज प्रिन्सिपल. नाउ द लास्ट पार्ट, that is density and relative density. What is mean by the density? Density is nothing but the ratio of mass to volume. Density equal to mass upon volume. And SI unit of density, that is kilogram per meter cube. The property density is very useful in deciding the purity of the substances. And according to that, we use another concept, that is relative density of a substance. What is mean by the relative density? Density of the substance which is expressed with respect to the density of water. Relative density म्हणजेच काय, एखाद्या पदार्थाच्या डेन्सिटीची ज्यावेळेला आपण पाण्याशी तुलना करतो. पाण्याशी तुलना का करायची, कारण पाण्याची डेन्सिटी ही युनिट आहे 1, आणि त्या क्रमानुसार पदार्थाची जी डेन्सिटी येते 1 पेक्षा जास्त आली की तो पदार्थ पाण्यात बुडतो, आणि जर 1 पेक्षा डेन्सिटी कमी आली तर तो पदार्थ पाण्यावर तरंगतो. याच्यासाठी आपण रिलेटिव्ह डेन्सिटीला कुठल्याही प्रकारचं युनिट नसतं. रिलेटिव्ह डेन्सिटी ऑफ अ सबस्टन्स इज कॉल्ड इट्स स्पेसिफिक ग्रॅव्हिटी. स्पेसिफिक त्या पदार्थाची ती स्पेसिफिक ग्रॅव्हिटी असते. एखाद्या पदार्थाची डेन्सिटीची तुलना ज्यावेळेला आपण पाण्याच्या डेन्सिटीशी करतो, ती 1 पेक्षा कमी आली तर पाण्यावर तरंगेल, 1 पेक्षा जास्त आली तर तो पदार्थ पाण्यात बुडेल. And in this way we can observe the relative density. Here we complete our chapter force and pressure. Our today's homework, that you have to complete exercise of this chapter and send to my private number. Here we stop.
you.